आमचं मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत काकडीचं लोणचं। चला तर बघूया आपण काकडीचं लोणचं कसं बनवायचं ते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे तवसा म्हणतात याला मालवणी पद्धतीमध्ये। ही काकडी आहे आणि असा मोठा तवसा असतात। जो तवसा आहे ना, हे मोठा आहे, तर याचं आहे ना अर्ध मी धोंडाच बनवणार आहे, अर्ध मी काकडीचं लोणचं बनवणार आहे आणि अर्ध वड्यामध्ये घालणार आहे। तर याचे 3 पदार्थ बनवणार आहे। ते तिन्ही कसे बनवणार ते मी तुम्हाला दाखवते। तर हे बघा, आता आपण याला कट करूया। पहिलं कापून घेते देठाआडची बाजू कापल्यानंतर हे बघा, थोडं आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे, जो डीग असतो तो निघतो। हे बघा, असं केल्यामुळे हा बघा डीग निघाला, हा बघा सफेद आलं, हा डीग निघून जातो सर्व। बघा, मी तवसा आहे ना कापून घेते। हे बघा, 3 भाग करते। हे बघा, आम्ही आहे ना वड्यांमध्ये घालणार आहे। याचं मी धोंडाच बनवणार आहे आणि याचं लोणचं बनवणार आहे। तो लोणचं बनवण्यासाठी हे बघा, आपल्याला असं कापून घ्यायचं आहे आणि याच्या पोळी बनवून घ्यायच्या आहेत। ही सालं काढून टाकायची आहे, हे बघा अशी, आणि पोळी बनवून घ्यायची आहे। काकडीचं लोणचं बनवण्यासाठी हे बघा, मी काकडीची सालं काढून घेतली आहे आणि आता आपल्याला त्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत। त्यातली बी पण काढून टाकायची आहे। हे बघा, बी असेल तर असं काढून टाका आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला। हे बघा, या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत काकडीचे। बी यातली काढून टाकायची आहे। मी आता ही काढून टाकणार आहे। हे बघा, बी असं काढून टाकणार आहे सर्व। हे बघा, बी काढल्यानंतर आपल्याला तुकडे बनवून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत। आमच्या गावी भटजींची घरं आहेत आमच्या बाजूला। तर ती भटजी लोक ज्यावेळी माळवस असतो त्यावेळी माळवसाला हे लोणचं बनवतातच काकडीचं, आणि आम्हाला पण ती लोक जेवायला बोलवायची त्यावेळी, लहान होतो त्यावेळी। तर हे काकडीचं लोणचं खूप छान बनतं आणि ती लोक असं लोणचं बनवायची, काकडीचे वडे बनवायचे। तर त्या पद्धतीनेच आता हे लोणचं मी दाखवणार आहे तुम्हाला। तर हे बघा, अशा पोळी करून घ्यायच्या आहेत आणि याला थोडंसं मीठ लावून मी साईडला ठेवून देते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, मी काकडी घेतलेली आहे काकडीचं लोणचं बनवण्यासाठी आणि इथे बघा दही घेतलं आहे मी कपामधलं, आणि दही घालून घेऊया आपण। 1 कप हा पूर्ण दहीचा वापर करायचा आहे आपल्याला। बरोबर, आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व असं मिक्स करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। आता याला आपण राईची फोडणी देऊया। मी तेल गरम करून घेतलं आहे, तेलामध्ये आपण आता पाव चमचा राई घालून घेऊया। त्याचबरोबर 1 चिमटी हिंग घालून घेऊया आणि यामध्ये तुम्ही लसूणचा वापर पण करू शकता। 1 लसूण ठेचून घालू शकता, कढीपत्त्याची पानं पण घालू शकता। हे बघा, आता फोडणी घालून घेऊया आपण आणि व्यवस्थित असं मिक्स करूया आणि झाकण ठेवून द्यायचं। हे काकडीचं लोणचं तयार झालेलं आहे। हे बघा, छानपैकी लागतं, एक वेळा नक्कीच करून बघा। बघू शकता, हे बघा, काकडीचं लोणचं तयार झालेलं आहे आणि ही माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।